रस्ते हे प्रवासासाठी आणि फक्त इच्छित स्थळी पोहोचण्यासाठी नसतात, तर त्या रस्त्याने आपल्याला स्वतःशी संवाद साधण्याची संधी मिळते. हा प्रवास एक आध्यात्मिक आणि ऐतिहासिक संगम आहे. सह्याद्रीमधून होणारा हा प्रवास जिथे आपला इतिहास, आपली माती आणि आपला स्वाभिमान एकाच ठिकाणी जुळून येतो. ज्या सह्याद्रीत वाघ, वारा आणि मराठी हे फक्त तिघच टिकू शकतात, त्याच सह्याद्रीत शिवबाराजे खेळले, जिंकले आणि स्वराज्य स्थापनेसाठी झगडले. त्याच सह्याद्रीमधून आजही त्यांचे धैर्य आणि शौर्य आपल्याला महाराष्ट्राची संस्कृती आणि धर्मरक्षणाची प्रेरणा देतात. पंढरपूरच्या वारीत जिथे प्रत्येक पाऊल भक्तीच्या महासागरात पांडुरंगाच्या चरणी जोडले जाते, त्यांचा विश्वास आणि भक्तीचं नातं आपल्याला दाखवतं की हे रस्ते केवळ भौतिक नाहीत, तर आध्यात्मिक मार्ग आहेत. जिथे आत्मा परमात्म्याशी जोडला जातो, तिथेच आपला समृद्ध महाराष्ट्र घडतो. हे सर्व एकाच भूमीवर, फक्त आपल्या महाराष्ट्राच्या मातीतच. सह्याद्रीच्या रूपाने मिळालाय स्वर्ग आणि निसर्गाची देणगी. या महाराष्ट्र भूमीचे ध्येय, त्याचा इतिहास आणि त्याच्या शौर्याने भरलेली आजच्या प्रत्येक पिढीला प्रेरणा देणारी गाथा आजही जिवंत आहे. ही फक्त सुरुवात एक अशा प्रवासाची जिथे शिवाजी महाराजांच्या शौर्याने, पांडुरंगाच्या भक्तिरसाने आणि महाराष्ट्राच्या मातीने आपल्याला एक नवीन दिशा दाखवली आहे. Yeah.